हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला आता आपण आहे ना संध्याकाळचं डेली रुटीन दाखवते मी तुम्हाला. संध्याकाळी मी काय काय करते, कसं करते. आता मी चहा ठेवला आहे. चहा ठेवून घेतला मुलासाठी आणि माझ्यासाठी. तो क्लासवरून आलाय आत्ताच. क्लासवरून आल्यानंतर त्याला चहा पाहिजेनच असतो आणि मग त्याच्यामुळे मी पण तो आल्यानंतरच चहा करते. मग दोघं बरोबर घेतो आम्ही. चहा उकळून देते इथं व्यवस्थित. व्यवस्थित चहा उकळला जर नाही तर तो पिण्यासाठी अजिबात चांगला नाही लागत. अजिबात टेस्ट नाही येत. चांगला खळा उकळून घेते चहा. इथं चहा झालाय आता तयार. खूप गरम झालेलं आहे त्याचं हँडल पातेल्याचं. एक टिश्यू पेपर घेते आणि टिश्यू पेपर घेऊन त्याची पकड घेतली असती, पण पकड नाही व्यवस्थित बसत तिथं. चहा गाळून घेतला. मुलाला पण दिला, मी पण दिला. त्याला सांगत होते छान चहा झाला. आता पीठ मळून घेते. पीठ मळण्यासाठी मी परत घेतली आहे. इथं पीठ घेतलं 2 कप. त्यात थोडंसं मीठ टाकून घेते. पीठ मी अर्धा पाऊण तास अगोदरच भिजवून ठेवते, व्यवस्थित मळून ठेवते. मग त्याच्या छान पोळ्या येत्या. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. एक गोळा तयार करून घेते व्यवस्थित. आणि पीठ मळताना कधी पण काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडं जोर लावून पीठ मळायचं. जोर लावून पीठ मळलं ना त्याच्या छान पोळ्या येत्या, फुगता व्यवस्थित. बघा मला पीठ मळायला किती वेळ लागतो. थोडंसं पीठ मळायला मला बराच वेळ लागतो. हे माझं संध्याकाळचं डेली रुटीन आहे. दररोज माझं असंच असतं. माझं खूप छोटं किचन आहे, त्याच्यामुळे मला प्रत्येक वस्तू घेतली का लगेच जागेवर ठेवावं लागते. कारण की किचन छोटंसं आहे, पसारा जास्त आहे, त्याच्यामुळं असं प्रॉब्लेम होतोय. पीठ मळून त्याला थोडंसं तेल लावते. तेल लावलं का एकदम सॉफ्ट पीठ होतं आणि थोडंसं व्यवस्थित हे होतं. आणखीन थोडंसं एकदा जोर देऊन व्यवस्थित करून घेते. पीठ मळून घेते आणि पीठ झाकून बाजूला ठेवते. सॉरी, खोकला आला होता. आता मी इथं भाजीची तयारी करून घेतली. एक कांदा कापला आहे. एक कांडी लसणाची सोलून घेतली. भाजी मी उकळून घेतली व्यवस्थित. त्यात मीठ टाकलं होतं पाण्यामध्ये. हे बघा थोडी जास्त शिजला गेली तर त्याचा कलर थोडासा डाऊन होईल. आता जास्त हिरवा हिरवा कलर नाही होणार. हिरवा कलर येण्यासाठी मला आता मी काय करते बघा पुढं, तुम्हाला कळणच. 2-3 हिरव्या मिरच्या टाकते, का की आम्ही जास्त तिखट नाही खाते. 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि कोथिंबीरनी मी तुम्हाला बोलले होते ना हिरवा कलर येण्यासाठी. तर कोथिंबीरनी टेस्ट पण छान येते, कलर पण व्यवस्थित येतो. आणि आता ते मिक्सरला बारीक करून घेतलं मी. इथं मी लाल तिखट टाकलं 1 चमचा, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद पावडर. हे 3 जिन्नस घेतले मी व्यवस्थित. आणि आता मी कढई ठेवली इकडं गरम होण्यासाठी. त्याच्यात तेल घालून घेते. तेल थोडंसं जास्त पाहिजे भाजीला, मग थोडं छान वाटते. पालक पनीर करायचं आहे आपल्याला. पनीर खूप आवडतं माझ्या मुलाला, त्याची खूप फेवरेट डिश आहे. इकडे पीठ झाकून ठेवलं आणि मेन म्हणजे गव्हाचं पीठ टाकायचं थोडंसं. थोडंसं भाजून घ्यायचं ते पण मसाल्यांबरोबर. लसूण टाकून घेतला. लसूण थोडासा लाल कलरवर भाजून घेते व्यवस्थित. थोडे जिरे पण ॲड केलेले मी आतवरच त्याच्यात. हे बघा असं तडतडून द्यायचं. कांदा घ्यायचा. कांदा जास्त लाल नाही होऊन द्यायचा. कांदा लाल झाला का भाजी गोड होते. त्याच्यामुळे जास्त कांदा लाल नाही होऊन द्यायचा. थोडासा आपला नॉर्मल तळून घ्यायचा, असं म्हणजे भाजून घ्यायचा व्यवस्थित थोडासा. त्याच्यात नंतर हे मसाले घेतले मी तुम्हाला दाखवलेले होते ते. ते मसाले घ्यायचे, टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो टाकून छान मिक्स करायचं. आणि आता ह्यो मसाला आपल्याला तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत साईडने तेल नाही सुटत. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना सॉफ्ट होतं टोमॅटो लगेच. आणि तेल पण एकदम छान हे होतं. आता मी काय केलं होतं, 2 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. बघा असं साईडने तेल सुटलं. त्यात पालक घालते मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आणि छान मिक्स करून घेते.
आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी घालू शकता. म्हणजे तुम्हाला किती जणांसाठी बनवायची, पातळ बनवायची, घट्ट बनवायची. मी थोडं पाणी घालून घेतलं आणि मी एकच गड्डी हे केलं होतं. एक गड्डी पालक घेतला होता मी. बघा किती सुंदर कलर आला भाजीला. हे कोथिंबीरची कमाल आहे सगळी. झाकण ठेवून द्यायचं 2 मिनिटासाठी. साईडने तेलही आलंय बघा व्यवस्थित. परत झाकण ठेवून द्यायचं. तोपर्यंत पनीरमध्ये थोडंसं लाल तिखट, हळद पावडर आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि हे आपण पालकमध्ये घालणार. पालकमध्ये पनीर घातलं का 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. जास्त नाही शिजून द्यायचं. थोडंसं मी दुधावरची साय घातलेली होती. त्याने पण कलर एकदम छान होतो. बघा किती मस्त कलर आला. बघितला का? आणि थोडंसं शिजून द्यायचं ते थोडंसं शिजून द्यायचं. नंतर त्याच्यावर बटर घालते. बटर घालून झाकण ठेवते. बघा इथं भाजी तयार झाली आहे. पोळ्या पण झाल्या माझ्या. बघा एवढी भाजी झाली आहे. आणि आता मी जेवण झालं. आता मी किचन स्वच्छ करते. जेवण झाल्यानंतर मी पहिल्यांदा किचन आवरून घेते व्यवस्थित. कारण की मला सकाळी खूप घाई असते. सकाळी मला डब्बा असतो मुलाचा. त्याला सकाळची शाळा असते 7:30ला. व्यवस्थित करून ठेवते किचन. किचन झालं का आज भांडे पण जास्त आहे का की दुपारपासून भांडे साठवून ठेवले मी. सगळं किचन स्वच्छ करून घेते. भांड्यातलं खरकटं काढून घेतलं आणि आता भांडे स्वच्छ करून घेते. जास्त नाही दाखवत बसत. का बरं? का जास्तच व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळं. शॉर्टकटमध्ये दाखवते तुम्हाला. भांडे झाले. आता बेसिंग स्वच्छ करून घेते. बेसिंग स्वच्छ करून घेतल्यानंतर परत एकदा नाही का कपडा मारून घेते किचनवर व्यवस्थित. बघा आता वायपरने ते सगळं व्यवस्थित करून घेते. आणि आता चला गुड नाईट. रात्रीचं डेली रुटीन आहे. बाय.